So already I have told you. Now in this next 5 to 10 minutes, we will see how to pass parameter to function. Okay, can you see define my function? Define my is a function name. N1 is a parameter, and I am printing. Print name is N1. Clear? Eh? So here this is the function. Okay, I have defined the function, and here I am taking input in name variable, and I am just calling the function my name. That's it. Clear? Eh? So here I am passing the function. That's it. What if I call the function multiple times? Yes, I can do it ultimately. Call multiple times. Name 1, name 2. Can you see this? So this program will run how many times? Name please BS1, BS, name is BS, BS1, name is BS1, BS2. What happened? I am calling the function how many times? Sanga kiti call केलं मी? 3 times. Clear आहे नाही आहे? एवढं समजलं? My question is, can you write the program which will accept 2 parameter, 3 parameter? Yes or no? काय करावं त्यासाठी? सांगा मला. I just remove this. What I do here? Name please झालं. Now physics marks. So what I do? I just copy this code. Already I have the code here. I will not waste the time. Control C. Okay. And here I write the code. Physics marks, chemistry marks, math mark. Okay. Now what I do? How many parameter I need? 3 parameter. Yes or no? So I take this is physics marks. This is chemistry mark. This is the math mark. Okay. So what I do? I pass the parameter P, C, M. बरोबर आहे का नाही आहे? इथे काय करावं मला? P1, C1, M1. पुढे काय करावं सांगा मला, लवकर सांगा, पटपट सांगा. टोटल इक्वल टू P1 plus C1 plus M1. Yes or no? Average equal to T divided by 3 and print total is संपला प्रोग्राम आपला झाला. टोटल इज ॲव्हरेज इज किती आहे टोटल टी ॲव्हरेज ए. दॅट्स इट. संपला कोड संपला. एवढंच आहे मित्रांनो. फिजिक्स केमिस्ट्री मॅथ दॅट्स इट. अरे यार हे राहिले ना नेम राहिले ना नेम. ठीक आहे रिनंतर करू. रन द कोड. Name please Balaji Shetty, physics marks 56, chemistry math. अरे यार काय गडबड झाली. Name 1 N1 define केलं नाही. Okay, I just comment it. Run one more time. Name please 45. Total average. Total is integer. Average is integer. Yes or no? Name please. Physics, chemistry. Wow, congratulations. You got the total and average. सोपा आहे अवघड आहे? बरे वाटले? खतरनाक. एक्सलंट. सुपर. आता काय करायचं मित्रांनो? जस्ट कॉल दिस फंक्शन इनसाइड फॉर लूप फॉर आय इन रेंज. किती पोर आहेत बाबा? 2, 3, 4. कॉल द फंक्शन 1, 2, 3, 4. जे काय आहे कॉल करा आणि दॅट्स इट. आता आपण हा कोड लिहित आहोत. आय रन द कोड. नेम प्लीज ए 45. काय झालं? आय गॉट द आउटपुट हाऊ मेनी टाइम्स. किती वेळेस आउटपुट भेटलं मला? ओनली 1 टाइम. काय चूक झाली? फिजिक्स केमिस्ट्री मॅथ आलं आपल्याला. नेम कंट्रोल यस F5. फिजिक्स मार्क्स 67 F5 78. काय चूक झाली? वाय इट इज नॉट रनिंग. काय गडबड झाली?
हा काय झालं फॉर लूपच आहे ना इनपुट. येस येस सॉरी येस येस. बघा किती मोठी चूक झाली. आय हॅव टू टेक इनपुट इन द फॉर लूप ना. तुझं लक्ष नाही आहे. यू शुड टेल मी. काही हरकत नाही होत राहतं ऑनलाईनमध्ये चुका होत असतात. इंटर फिजिक्स मार्क्स 45 वाव. फॉर फर्स्ट स्टुडंट सेकंड स्टुडंट 67 वाव. 99 वाव ग्रेट. समजलं. नाव आय वांट टोटल ॲव्हरेज इन द मेन. कुठं पाहिजे मला इथं पाहिजे. रिटर्न टोटल अँड ॲव्हरेज. काय पाहिजे मला. हाच कोड होता आपला. कोणता होता. हाच कोड होता. रिटर्न काय पाहिजे आपल्याला. टोटल अँड ॲव्हरेज. सिंटॅक्स बरोबर आहे. असं आहे कसं आहे ब्रॅकेट आहे ना पक्का. लॉक किया जाए. ओके ओके ओके. T1 comma A1 equal to and here I print one more time total average. Wow, congratulations. Okay, here outside हे काय आहे आउटसाइड आहे ना. फंक्शन कुठं आहे टोटल. F5 एंटर फिजिक्स मार्क 56. T1 A1 इथं T1 पाहिजे इथं A1 पाहिजे. रन द कोड फिजिक्स 45. वाव बढिया आहे. टोटल ॲव्हरेज इनसाइड फंक्शन. हे कुठलं आलेलं मित्रांनो इथलं आहे. कन्फ्यूज होऊ नका. हे आहे टोटल ॲव्हरेज आणि हे टोटल ॲव्हरेज कुठलं आहे आउटसाइड. क्लिअर आहे नाही आहे. दिस इज फॉर स्टुडंट 1 स्टुडंट 2 67 इनसाइड फंक्शन आउटसाइड फंक्शन 99 दॅट्स इट. किती भारी आहे. समजलं नाही समजलं. फॉर एन स्टुडंट्स एन इक्वल टू इनपुट काय करावं लागेल. एनसाठी सिम्पल आहे. कंट्रोल व्ही. इथं काय करा एंटर नंबर ऑफ स्टुडंट्स. ओके एंटर नंबर ऑफ स्टुडंट्स. दॅट्स इट. संपलं. युअर प्रोग्राम इज नाव जनरलाइज फ्रॉम 0 to n. दॅट्स इट. किती विद्यार्थी पाहिजे सांगा मला. 4 घेऊ. चला 4 घ्या. फिजिक्स मार्क्स 45. दिसलं. सेकंड स्टुडंट मार्क्स 67. थर्ड 88. 99. समजलं. सो हिअर आय हॅव फुलफिल माय प्रॉमिस. ग्रेड कसे काढणार सांगा मला. व्हेरी सिम्पल. खूप सिम्पल आहे. इथं काय लिहा. इफ ॲव्हरेज A1 लेस दॅन इक्वल टू 99 or 100 अँड बरोबर अँड असं आहे का नाही आहे. yes or no. ॲव्हरेज इज ग्रेटर दॅन इक्वल टू 90. तर काय येईल सगळं इथं ग्रेड इक्वल टू A+. परत एल्स इफ सेम कंडिशन काय करायचं इथं ॲव्हरेज ग्रेटर दॅन इक्वल टू 89 अँड लेस दॅन इक्वल टू किती असं इथं 70. दॅन ग्रेड इक्वल टू काय येईल ए. अशा पद्धतीने लिहित जा. प्रिंट द ग्रेड. समजलं. और यू कॅन राईट द सेम लॉजिक. हेच लॉजिक तुम्ही इथं लिहा. आय रिटर्न द ग्रेड हिअर. समजलं. इथे जास्त करता इथे काय लिहा कॉमा G1
समजलं येस ऑर नो? डाऊट क्लिअर आहे का तुमचे? सो व्हॉट एवर प्रॉमिस आय हॅव मेड, आर यू हॅपी? सो लेट मी चेक वन मोर टाइम, वन स्टुडंट्स. वाव.